सबस्क्राइब करा बीइंग मराठी आणि नवीन व्हिडिओ त्वरित पाहण्यासाठी घंटी वाजवा। चकली मला खूप आवडते। चकली गोल गोल असते। चकलीला पाहून मला भुईचक्राची आठवण येते। माझी आई खूप छान छान चकल्या बनवते, पण ती फक्त दिवाळीलाच चकली का बनवते हा प्रश्न मला नेहमी पडतो। इयत्ता दुसरी, निबंधाचा विषय माझा आवडता दिवाळीचा फराळ। काय आठवली का ती निबंधाची वही आणि आईच्या हातची खमंग खुसखुशीत चकली? आम्ही ती निबंधाची वही तर परत आणू शकत नाही, पण खमंग चकल्यांचं गुपित जरूर उलगडू शकतो। या खमंग चकल्यांचं गमक दडलेलं असतं ते मसाल्यात। चला मग आज बनवूया चकली मसाला। साधारणतः 100 ग्राम चकली मसाला बनवण्यासाठी आपल्याला लागेल 5 चमचे धणे, 2.5 चमचे जिरे, 1 चमचा ओवा, 1 चमचा बडीशेप, 10 काळी मिरी, 5 लवंगा, अर्धा चमचा सफेद तीळ आणि आवडीनुसार लाल मिरची पूड। लाल मिरची पूड सोडून सर्व जिन्नस कोरडी परतून घ्या। मंद आचेवर हा अख्खा गरम मसाला आपल्याला परतायचा आहे। चकली मसाल्यात आपण तीळ यासाठी कमी घातले आहेत कारण चकलीची उकड करताना आपण वरून भरपूर तीळ घालतो, ज्यामुळे चकली तळल्यावर छान दिसते। याशिवाय आपण मसाल्यात हिंग वापरणार नाही आहोत, कारण उकडीमध्ये हिंग घातल्याने हिंगाची चव चकलीला छान लागते। मंद आचेवर साधारणतः 10 मिनिटे परतल्यानंतर भाजणीचा छान खमंग सुवास सुटला की गॅस बंद करा व भाजणी 5 मिनिटे गार होऊ द्या। गार झाल्यानंतर यात लाल मिरची पूड मिसळा व वरून यात चिमूटभर मीठ मिसळा। मीठ अत्यंत कमी घाला। तुम्हाला चकल्या खूप तिखट हव्या असतील तर तुम्ही पांडी किंवा लवंगी मिरची पूड वापरू शकता, किंवा रंगासाठी फक्त काश्मीरी आणि बेडगी मिरची वापरू शकता। आम्ही इथे तयार लाल मिरची पूड वापरली आहे। आता सर्व जिन्नस वाटून याची पूड तयार करा व मग हा मसाला चाळून घ्या। तयार झाला खमंग चकली मसाला, जो वापरून तुम्ही मस्त खुसखुशीत खमंग चकली बनवू शकता। वेगवेगळ्या धान्याच्या चकल्या कशा बनवाव्या याचे व्हिडिओज तुम्ही आपल्या चॅनलवर पाहू शकता, किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंक्सवर क्लिक करू शकता। तर मग नक्की बनवून पहा चकली मसाला।